नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे क्रिएटिव्ह कमलेश यूट्यूब चॅनलमध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग करणार आहोत सायरनच्या सोल्डरिंग आयरनची। सोल्डरिंग आयरन फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे। चला तर व्हिडिओ सुरू करूया। खोलूया पॅकेट। तर हा आहे मेन सायरनचा सोल्डरिंग आयरन। 60 वॉट 60 वॉटचा आहे। किंमत दिलेली आहे, फीचर्स दिलेले आहेत, सायरनची ब्रँडिंग आहे। अशा प्रकारे हे मेन सायरन कंपनीचं सोल्डरिंग आयरन छान आहे। याची वायर पण मजबूत आहे। आपण आता याला चालू करून पाहूया। मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्टँड बनवलेला होता। चला तर काहीतरी करून बघूया। तर हा होता सायरनचा सोल्डरिंग आयरन। व्हिडिओ कशी वाटली लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मराठी चॅनलला सपोर्ट करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।